श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop. Project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27, 9404 15 53 77, 9969 16 05 16, 9404 44 86 27. दरवर्षी वादळी पाऊस येतच राहणार आहे, त्यामुळे याला सामोरं जाताना विद्युत यंत्रणा सक्षम करण्यावर आपला प्रयत्न असेल असं आमदार वैभव नाईकांनी सांगितलं. मालवण वीज वितरण कार्यालयात आढावा घेतल्यानंतर ते बोलत होते. मंडळाच्या 8 दिवसापूर्वी झालेल्या वादळामुळे अनेक ठिकाणी लाईटिंग 2-2 दिवस बंद होत्या आणि त्यासाठी खरं तर आढावा पावसाच्या घेतला पाहिजे होता आणि अधीक्षक अभियंता आणि मुख्य अभियंता रत्नागिरी यांच्याशी फोनवर चर्चा केली. जे अपुरं सामान आहे ते अपुरं सामान त्यांनी 2 दिवसात देण्याचं मान्य केलेलं आहे आणि त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्टरच्या गँग आहे ते आम्ही 2 गँग पाडण्याचं सुद्धा मान्य केलेलं आहे आणि या संदर्भात परत 2 दिवसांनी आढावा घेणार आहोत आणि मालवणची येणाऱ्या पावसामध्ये वादळं होणार ही अपेक्षित आहेत आणि ही अपेक्षित असून कामं सुस्थित राहिली पाहिजेत यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत आणि यासाठी सगळ्या उपाययोजना करण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत आणि त्यांच्यावर आमचं लक्ष असणार आहे. त्याचबरोबर देवबाग, तारकर्ली, वायरी या भागातल्या पर्यटनाच्या जास्त संख्या होती आहे आणि त्यामुळे तिथे पण आता 3 ट्रान्सफॉर्मर आणि मालवण शहरामध्ये 4 ट्रान्सफॉर्मर जी अपेक्षित मागणी आहे ती अपेक्षित मागणी सुद्धा मुख्य अभियंत्यांना दाखवलेली आहे आणि ते पण आपण लवकरात लवकर करून घेणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.